निवडणूक पार्श्वभूमीवर सीआरपी दल व बुलढाणा पोलिसांचा रूट मार्च. नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे. विधानसभा निवडणुकीत कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी बुलढाणा पोलीस प्रशासन सज्ज झाले असून त्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. त्या अनुषंगाने आज बुलढाणा पोलीस व सीआरपी दलाच्या जवानांनी रूट मार्च काढला आहे. नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये मतदान करावे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी वंदना कारखिले. माझ्यासोबत बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे PI श्री नरेंद्र ठाकरे साहेब आहेत. माननीय SP सर बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बुलढाणा शहरमध्ये आज एरिया डॉमिनेशन आणि रूट मार्च घेतलेला आहे. नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे यासाठी आम्ही नागरिकांना आवाहन केलेलं आहे. थँक्यू. नागरिकांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता भयमुक्त वातावरणात मतदान करावे. नमस्कार. आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री पानसरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री महामनी साहेब आणि SDP श्री सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज रोजी जो रूट मार्च आणि एरिया डॉमिनेशन जे केलेलं आहे यांचा मागचा पोलीस प्रशासनाचा हाच हेतू आहे की सर्वांनी जे आहे कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये, आमिषाला बळी पडू नये व भयमुक्त मतदान करावे व लोकशाही धनकट करावी हाच आमचा पोलीस प्रशासनाचं सर्वांना आवाहन आहे. सबस्क्राइब नाउ अँड प्रेस द बेल आयकन. नेव्हर मिस अन अपडेट.